नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बोर्दे आंबेडकर नगर येथील सार्वजनिक विहीर पहिल्याच पावसात कोसळली आणि जमिनीत गडप झाली. विहीर गायब झाल्यानं मोठा गोलाकार खड्डा पडलाय. विहीर कोसळल्यानं तेथील ग्रामस्थांचे पिण्याच्या पाण्याचे मोठे हाल होणार आहेत. सावंतवाडी शहरात एका युवतीची छेड काढण्याचा प्रकार नजीर नामक रिक्षा चालकाकडून घडलाय. घडलेल्या प्रकाराची विचारणा करण्यासाठी संबंधित युवती त्याच्या घरी गेली असता त्याच्या घरातील अन्य 4 व्यक्तींकडून तिलाच मारहाण करण्यात आली. अवेळी पडलेला पाऊस व बदलत्या हवामानाचा फटका यावर्षी हापूसला मोठ्या प्रमाणात बसलाय. मात्र दिलासादायक बाब म्हणजे यावर्षी 974हून अधिक टन आंब्याची निर्यात परदेशात करण्यात आली आहे. मालवण बाजारपेठेतील एका नॉवेल्टी दुकानातील परप्रांतीय कामगाराने एका युवतीची छेड काढल्याची तक्रार मनसेच्या मालवणमधील राजगड या मुख्य कार्यालयात दाखल झाली. त्यानंतर संतप्त झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी हे दुकान गाठून सदरील कामगाराला मनसे स्टाईल समज दिली. दरम्यान आता फक्त समज देऊन सोडत आहोत. यापुढे असे प्रकार घडल्यास एकाही राजस्थानीचं दुकान शिल्लक ठेवणार नाही असा इशारा मनविसे उपजिल्हाध्यक्ष प्रदीप कुबल यांनी दिला. ओटवणे गावठाणवाडीत मुख्य रस्त्यालगत असलेलं झाड अचानक भर रस्त्यासह लगतच्या घरावर आणि अंगणातील मंडपावर कोसळलं. यात कोणालाही दुखापत झाली नाही. मात्र लोखंडी मंडपासह घराचं सुमारे 1.5 लाखांचं नुकसान झालंय. राजापूर तालुक्यातील पाचल येथे विजेच्या तारेचा शॉक लागून दुभत्या म्हैशीचा मृत्यू झालाय. ही घटना मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागाने दिलाय. तर कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील घाट क्षेत्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशाराही हवामान विभागाकडून देण्यात आलाय. कुडाळ माठेवाडा येथील भरवस्तीत असलेलं घर फोडण्यात आल्याची घटना सोमवारी सायंकाळनंतर घडली. यामध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून 1,31,000चा ऐवज लंपास करण्यात आलाय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.